ये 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 हो बघा माकडा कोणी मारलाय ना, त्यामुळे हो बघा. अरे अरे लागला त्याच्या पायाक, त्या पायाक लागला. हो बघा एका कोणतरी मारलाय ना, त्यामुळे हो बघा. ये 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 अरे ये इकडे पाणी या किलो तो बघा. चला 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 आमचे खा आंबे. तो बघा एक खा आंबो. बिग बॉय बिग बॉय बस ये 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 तो पाणी पिऊसाठी हो बघा इलो. ये आता त्या का धरू जावा थोबडा तुमका सगळ्यांका. तर मित्रांनो हे बघा रायवळ आंबे, चोपान खाऊचे आंबे, चोपान खाऊचे ना. आणि हे बघा हे आता कमी प्रमाणात धरतात बऱ्याचशा ठिकाणी, कारण ते बरेचशी आंबे तोडले नाही, म्हणून आपण कोकण टिकून ठेवू कळाय. नाहीतर पुढच्या पिढीक आमच्या कळणार नाही कोकण काय होता. आता फोटोत दाखवचा लागणारा, मग यांका शाळेत दाखवणार. हे बघा कोकण असं होता पहिले, असे रतांबे वाढवीत होते. मग आमचे व्हिडिओ बघून तरी आठवतील बाबा. ह्या जी आता जी बाहेर गावी असतील त्यांना माहिती असत ती त्यावेळेची मजा कोकणातली. आंबे रतांबे फणस म्हणा, काजू म्हणा, जांभळा, करवंदा, ह्या सगळा कोकणात आपल्या रानमेवा. आणि हो असंच जर टिकून राहायचं असत तर आपणच कोकण टिकून ठेवू कव्या. ज्यात वांडर विंडर ते काय येतं नुकसान करतात. हे टापरी द्यावा थांबा सांगताय 2 मिनटं थांबा. आता जंगलतोडीमुळे बघितलंच किती वानर सगळे आमच्या वस्तीत येऊक लागलेत. म्हणजे आपण जे राहतो प्रत्येक गावागावाने हेच विषय आहे, वानरांमुळे काय करत नाही. पण चुकी आपणच केला, जंगलतोड झाली त्यामुळे बरेचसे वानर बिनर येऊक लागलेत घराकडपर्यंत. म्हणून ह्या असा ठिकाण राहावं का कोकण, हेच दाखवचं एक प्रयत्न चांगलो या व्हिडिओत ना. नमस्कार मित्रांनो, आपल्या कलर्स ऑफ कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर आत्ता आम्ही चाललो आहो आग्रात. हे बघा नंदननी दक्ष पण तो मुंबईवालो पाहुणा. तर आत्ता आम्ही चाललो आहो आग्रात जातो. रत्तांबे पाडतात नाना आणि आई पण पुढे गेली आहेत, पप्पा मागसून येतात. तर चला रत्तांबे निवडूया. आत्ता रत्तांबे पाडूच्या वाईट दांदला जास्त यावर्षी नाही आहेत, पण चला पाडूया होत तेवढे पाडूया आणि घरात घेऊन जाऊची. तर चला होईना रे. हे बघा ही जोडी जमलेली आताशी मुंबईची आणि गावची. तर चला मंडळी रत्तांबे पाडूया. चला रे पटापट. पट्ट्याचं पाणी शपच कमी झालं. अकडे यावा. ओय अकडे रतांबे निवडा, अकडे यावा रे. हेंका उठूची कोण उठलं? नंदन उठलेलो. नंदन जागोच होतो, झोपलेलो नाही. त्या खाली एक मोफत रतांबे बघा. दर थंयच रे कटी रे. सगळं काम हुशार आहे. एकच भरून ठेवा वरची काय. हो एक साईड ठेवा ही आणि ती. मामा काहीतरी बोल. अरे पडाक झाला असता आता माका. काय बोल पाडणार आता पहिले जोडा तुमच्या नादात पडणार होते. झाले निवडा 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 पटापट निवडा. अरे काय तुमचा उपयोग नाही, धोंडे आहात तुम्ही. अरे खाली जाशील.
त्या रोप्यावरचे पाडलास रतांबे हो द्यायचे यार भरपूर उमलेच सगळीकडे. हे बोक्यानो चला गमेल घेऊन दुसरीकडे जाऊया तकडच्या पुढच्या हव्या आग्रातल्या कुठच्या. तर चला मित्रांनो पुढच्या आग्रात चाललो आणि इकडे उमले आहेत सगळे रतांब्यांवर त्यामुळे पाडूक मिळत नाही. तर आता आम्ही चाललो पुढच्या भराड्यात. तर मंडळी हे बघा काजू निवडतात मोडा मोडा बोंडा मोडा पडलेले काजू निवडतात आमच्याच काजीचे. निवडा रतांबे काय पुढे अजून पिकले नाहीत बरेचसे रतांबे आहेत पण अजून पिकले नाहीत. हे बघा कच्चे आहेत जरा होय ना. काजी निवडा तुम्ही. नाना काढूक सांग पणस धरा रे. काजी मोडलास कितीशे गावले. पिको नाही अजून नाही पिकलो. पिकतो असतो तो कशा रसाळ रसाळ पिकलो नाही. यो काय सांगता बघा काय सांगतो पाणी नसणार हो. पावसात फक्त पाणी येते का ना नाही तर काय उपयोग नाही त्याचो. चला चला रतांबे निवडा फटाफट निवडा. हां हे बघ पडतायत हे बघ नाना पाडतात वरना खाली. स्वतः नाही पडतायत नाना पाडतायत ते. हां स्वतः कसे पडतील मग. निवडा निवडा फटाफट निवडा. तुमका आणलंय कशा एक रतांबे निवडूसाठी मग निवडा फटाफट. सफरचंद नाही आहे ये एक कोकम आहे कोकम याला कोकम म्हणतात. याचा सरबत बनतो ना. हां तुम्ही बनवता की हां टकलीर पडे ना. हां होय तर हे बघा पोरगे बघा रतांबे निवडतात. एक मुंबईचा एक गावचो आणि एक मुंबईचा एक घरी या होय ना. मेन यांची मेन माणूस यांचा घरी या दीपिका. माझ्या पडलो कपाळार. रे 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 पड रे पडशाल काय काय. अरे तुमच्या एवढं मी असताना किती काम केलं. आता जमत नाही म्हणून सोडून द्यावा. तुझी आजी असताना इथे रतांबे निवडायला यायची. मग हिचेर ह्या आजी किचेर. तर मित्रांनो हे बघा रायवळ आंबे चोपान खाऊचे आंबे चोपान खाऊचे ना. आणि हे बघा हे आता कमी प्रमाणात धरतात बऱ्याचशा ठिकाणी कारण ते बरेचशी आंबे तोडले. तर आपल्या ह्या कोकणातलो रानमेवा आणि ह्यो टिकन रावासाठी आपण कोकण हव्यात. तर कोकणाक वाचूचा आणि त्यामुळे अशा गोष्टी आहेत ते हव्यात कोकणासाठी. तर म्हणून आपण कोकण टिकून ठेवू हवं. नाहीतर जर आज आपण मोठे झाला आपली मुलं मोठी झाली तर त्यांना कोकण काय दाखवताला. आपला कोकण असा होता आणि तसा होता यात दाखवणार आहो ना. कसा रे होय ना. पुढच्या पिढीक आमच्या कळणार नाही कोकण काय होता. आता फोटोत दाखवता लागणार. मग यांका शाळेत दाखवणार हे बघा कोकण असं होता पहिले असे रतांबे वाढवीत होते. मग आमचे व्हिडिओ बघून तरी आठवतील बाबा. या का आला मग पाणी पी ना पाणी पी. तर त्यासाठी आपण कोकण टिकून राहा हव्या ह्योच आमचा प्रयत्न हे व्हिडिओ दाखवचो. उघडलं रे कोणी लावली ती बाटली बॉटल लावल्या ना कोणी कोण लावली. मी कशाला लावू. खुल्ली काय खुल्ली रे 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 कपाळावर बसलो त्याचे. रतांबा पडला ना टोपीर पडला. कुठला हे बघा रतांबे काढतात पोरा बघा कशी मजा मस्ती चालली आहे यांची. काय जबरदस्त भारी वाटतं ना. याचं कोकमांची पॅप्सी पियाला असतो मगाशी
पेप्सी. चला चला, टप भरलो नाही आपलो अजून. अजून टाकलं निवडा रे, कधी आलोय आपण टाकलं पटापट निवडा, हळू निवड. आलो आपण काय टाकल्यात नाही पडला. टकल्यात पडतो ना. नाना मुद्दम पाडवतात वरना टकल्यात. नाही त्यांच्या हातात ना पडत असेल. कसं पडेत असे? चुकून पडतात आंबे. आता मी चुकून नाही पडत. बरं तर ते नाना वरना पाडवतात खाली. तुम्ही बसून राहिलात की नाना वरना पाडवतात? काय पण हा? विचार. हो हो ओ बाबा दिसत पण नाही ते वेली हलतात ते दिसत. आय, पडला. माझ्या पडतो. ए तुला हा. सांगितलेलं ना आईने तिकडनं एक आंबा काढाय. आंबा नाही रे, हाताला मिळत नाही तो आंबा. हाताला उलट मग तुझ्या हाईटीचा चल रे, ए काजूवाल्या. टप घ्यावा डॉकेर. घे रे उचला टप. उचला रे, नंदन उचल. नंदन उचल. एकासाठी उचल, एकासाठी उचल. अरे उचल. तर चला मंडळी मित्रांनो, रतांबे पाडून झाले आणि आता मी चाललाव घरा. कसा रे, घरात चाललाव. अरे आंबा काढला ए, रायवळ आंबा नानांनी काढलं. नानानी काढलाय. तू खातो रायवळ? तो गेला. कुठे गेला? ते इथे गेला. जातो घेऊन ये. गावाच्या नाही रे नको ये तू. ये होतो पाया बुडी. हे आलू बघ तो बघ हे. हे बघ आता दोन आंबे. कसे काय? दोन दोन आंबे. धर. चला घरात चला, आंब्याने खेळत राहू शे. हा, नानांनी पण काढले त्यांना पण द्या अर्धा. नानांना पण द्या. काय द्या? काजू. नानांना नाही आवडत. नंतर काजू. तेव्हा थोडे पडले. नाना खातो. चला इथे खालती पडले. चला घरात तुम्ही. ये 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 ये. हो बघा, माकडा कोणी मारलाय ना, त्यामुळे हो बघा. अरे अरे, काय लागलं रे का? लागला त्याच्या पायाक, त्या पायाक लागला. हो बघा, एका कोणीतरी मारलाय ना, त्यामुळे हो बघा. ये ये ये. अरे ये इकडे, पाणी या किलो तो बघा. चला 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 चला. आमचे खा आंबे. तो बघा एक आंबो. तर मित्रांनो हो बघा, वानर त्याका कोणीतरी मारल्या आणि त्याका आता चलाक जमत नाही. हा, ये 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 ये. अरे ये, अरे या. याच्यावर खेळा. हाय. हो बघा. हाय. हॅलो बिग बॉय. कोण? हॅलो बिग बॉय. बिग बॉय. बिग बॉय बस. ये ये ये. तो पाणी पिऊसाठी हो बघा इलो. ये आता त्याका धरूक जावा, थोबडाईत तुमका सगळ्यांका. कसो दिसता नानाजी भियाले. ये ये पाणी पिऊ की. ये ये. दम लागता येडे. बाकीच्या वांडरांनी मारले नाही असतात त्याका. चला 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 तुम्ही चला तू पुढे. वेगळे पडते रे चला आता. अरे मी गोंधावलं. चल पाणी पिऊ दे का, नाही तर तो आपण गेला तर पिणार नाही होय. तर हे बघा असा ज्यात वांडर विंडर ते काय येतं नुकसान करतं. ते टापरी द्यावा. थांबा सांगतोय, 2 मिनिटं थांबा. उचला टप उचला रे. चला हां तर चला पुढे. चला आता पुढे. तर ह्योच सांगण्याचा उद्देश आमचो, व्हिडिओ दाखवण्याचो. कोकण आपला ह्या असा टिकून राहू दे. आत्ताच बघितलात ना किती जंगलात जंगल तोड. बघा चांगलं काय चांगलं आहे ना बघ नंद्या. नंदन बघ. हाय हाय हाय. पिको. हा पिको आहे. नाही नाही पिको नाही, किडको रे तो. टाकून दे. एक हिडको आहे तो. तर बघितलास ही मजा मस्ती जी मुलांची ह्या चालली आहे, ही अशी जर तुम्ही कधी कोकणात इलास तर तुमका बघूक मिळत. म्हणजे जी आता जी बाहेरगावी असतील त्यांना माहिती असतात ती त्यावेळेची मजा कोकणातली. आंबे रतांबे फणस म्हणा, काजू म्हणा, जांभळा रतांबे, करवंदा, ह्या सगळा कोकणात आपल्या रानमेवा. आणि हो असंच जर टिकून राहायचं असत तर आपणच कोकण टिकून ठेवू हव्या. आता जंगलतोडीमुळे बघितलंच किती वानर सगळे आमच्या वस्तीत येऊक लागलेत. म्हणजे आपण जे राहतो
प्रत्येक गावागावाने ह्योच विषय आहे, वांढरांमुळे काय करत नाही पण चुकी आपणच केला. जंगलतोड झाली त्यामुळे बरेचसे वानर बिनर येऊक लागलेत घराकडपर्यंत. म्हणून ह्या असा ठिकाण राहावं का कोकण, ह्योच दाखवचा एक प्रयत्न चांगलो या व्हिडिओत ना. तर चला मंडळी, मगाशीच सांगितलेलं आहे पुन्हा भेटूया. आपण सारखे भेटतच असतो त्यामुळे काय विषयच नाही, पुढच्या व्हिडिओत भेटा म्हणतात. तर हीच मजा मस्ती अनुभवायची असतात तर कोकणात नक्की येवा, आणि जर इला नसेल तर आणि येवा आणि कोकण बघा आपला कसा आता. आणि त्या टिकून राहायचा प्रयत्न करूचो असत तर नक्की करा. आम्ही तर करणारच आहोत, पण तुम्ही पण करूचो असत तर नक्की प्रयत्न करा आणि टिकून ठेवूया आपला कोकण. जा पुढच्या पिढीक जसं आपण दाखवू शकतो, नाही तर आपण फोटो बिटूर दाखवूचा लागत. काय काय हां हां, चला बाय बाय. पुढच्या पिढीक आमच्या कळणार नाही कोकण काय होता, आता फोटोत दाखवूचा लागणार आहे. मग यांका शाळेत दाखवणार आहे बघा कोकण असं होता पहिले, असे रतांबे वाढवीत होते. तर त्यासाठी आपण कोकण टिकून राहावा हव्या, ह्योच आमचा प्रयत्न हे व्हिडिओ दाखवचो.